नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये ढोबळी मिरचीची भरलेली अशी भजी घेऊन आलेली आहे. मस्त अशी बघा, दिसायला खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. चविष्ट रेसिपी आहे आणि याचं सारण, या सारणामुळेच या भजीला टेस्ट खूप छान येते. तर मी ही भजी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मी आता काय करते, आधी मी ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर ही चांगली स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहे. आता मी ह्याला कटिंग करून घेते. तर तुम्हाला मी दाखवते कशी कट करायची ती. तर असे ह्याचं वरचं जे आहे ते काढून घ्यायचं, बिया वगैरे, आणि असे मी 4 भाग केलेले आहे. तुम्ही पाहिजे त्याचे 2 भाग पण करू शकता. तर असे मी हे सगळे कापून घेते. आता हे झालेलं. आता बाजूचं हे सगळं साईडला मी ठेवलेलं होतं, ते पण मी बारीक बारीक असं चिरून घेते. हे मी त्या सारणामध्ये घालणार आहे. तर हे झालेलं आहे. आता हे परत एकदा मी धुवून घेते. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे 3 कांदे घेतलेत बारीक चिरू आणि व्यवस्थित असे हे परतून घ्यायचे आहे. तर करपवायचं नाही आहे, फक्त थोडं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची जी बघा अशी बारीक कापलेली होती थोडीशी, ती घातलेली आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली, तीही व्यवस्थित मी परतून घेते. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते, 1-1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे तुमच्या तिखटीप्रमाणे, आणि 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तर आता हे व्यवस्थित आता सारण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला व्यवस्थित ह्या कांद्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता झालेला आहे परतून. आता याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते. आता मेन ह्या सारणाला टेस्ट कशी येणार, तर आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबऱ्यानेच या भजीला टेस्ट खूप छान येते. तर 1 वाटी मी पूर्ण ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता बघा हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर कलर बघा खूप सुंदर आलेला आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही, कोरडंच असं करून घ्यायचं आहे सारण. आता मी प्लेटमध्ये काढून घेते सारण. तर बघा हे सारण खूप छान. तुम्ही पाहिजे याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता, पण हे खोबऱ्यामुळेच खूप या भजीला टेस्ट खूप छान येते. तर आता मी हे सगळं सारण भरून घेते आता. तर हे शिमला मिरचीमध्ये मी व्यवस्थित हे सारण असं दाबून दाबून भरून घेते. तर बघा असं व्यवस्थित असं मी भरून घेतलेलं आहे. आता सगळंच असं व्यवस्थित मी भरून घेते आणि आता हे सगळं मी तयार करून घेतलेलं आहे, भरून घेतलेलं आहे. आता ह्याला भजीला लावायसाठी मी बेसनचं बॅटर तयार करून घेते. तर ह्याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, त्याने हे कुरकुरीतपणा जरा बरा येतो. अर्धा चमचा हळद घातलेला आहे. 1-1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, आणि तुम्हाला जर वाटलं तर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, मी नाही घातले. आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे, हातावर असा चोळून घ्यायचा आहे, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे पाणी घालून व्यवस्थित हे बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळे मसाला वगैरे मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित चांगलं. आता हे बघा दाखवते तुम्हाला, जसं आपण भजीला करतो तसंच करायचं आहे. तर हे आता तयार आहे. आता याचे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडंसं चिमूटभर सोडासुद्धा घालू शकता, खायचा सोडा. आता गॅसवर कढई ठेवून तेल घातलेलं आहे. ते तेल चांगलं अगदी व्यवस्थित मी तापवून घेतलेलं आहे. आता भरलेली जी शिमला मिरची होती त्याला मी बेसनचं हे बॅटर लावून घेते, आणि हे तुम्ही चमच्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा ही भजी करू शकता, अशी हाताने व्यवस्थित असं बेसन लावून. तर हे बघा सगळे मी या तेलामध्ये भज्या सोडून घेते.
तेल फास्ट ठेवलेलं आहे, गरम केलेलं आहे चांगलं. आणि भजी सोडून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. तर चांगलं ते बघा 1-2 मिनिटांनी परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बारीक केलेला आहे, कारण ही कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि आतूनही व्यवस्थित शिजायला पाहिजे. त्याच्यामुळे आता मी बारीक केलं आहे. जरा हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून झालं की मग गॅस फास्ट करायचा आहे परत. तर आता हे बघा, आता ही रंग बघा सुंदर आलेला आहे. आता हे मी काढून घेते. बघा रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि खूप छान अशी भजी लागते. टेस्टला तर खूप अप्रतिम आहे ही भजी. तर ही सगळी मी आता काढून घेते. मेन म्हणजे मी ह्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे. सोडा न घातल्यामुळे ह्याच्यामध्ये तेल चांगलं असं जिरलं जात नाही. मस्त अशी भजी सुंदर अशी होते. सोड्यामुळे भजी चांगली अशी फुगते, पण तेवढं तेलही त्या भजीमध्ये जिरलं जातं. त्याच्यामुळे बिना सोड्याची पण भजी खूप सुंदर होते. तर आता मी तुम्हाला एक अशी कट करून दाखवते बघा. बघा हे सारणाने आणि मस्तपैकी शिजलेली आहे. शिमला मिरची पण छान शिजलेली आहे त्याच्यामध्ये आणि मस्त टेस्ट खूप सुंदर लागते. तर तुम्ही मालवणी पद्धतीतली अशी भजी एकदा तरी ट्राय करा. आणि ही भजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही भजी एकदा तरी ट्राय करून पहा नक्की.